नमस्कार, मी कृष्णा लिटिल एंजल मॉममध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते। तर आता आपण पाहतोय जादवगड फोर्टचा तिसरा भाग आणि याच्यामध्ये आपण कव्हर करतोय ऑडिओ टूर। ऑडिओ टूरमध्ये आपल्याला एक मोबाईलसारखा एक डिव्हाइस असतो, तो आपल्याला देतात आणि त्याला एक हेडफोन्स कनेक्ट करून देतात। आता त्यांनी मला हे मोबाईल डिव्हाइस आणि हेडफोन्स दोन्हीही दिलेलं आहे आणि पुढे ते मला माहिती सांगतायत की त्याच्यावरती जे बटन्स आहेत त्या प्रत्येक बटन आपण प्रेस केल्यानंतर त्या जागेची माहिती येते। जसं की आपण आता सेकंड बटन प्रेस केलं तर सेकंड पार्टचं जी माहिती आहे तर ती माहिती येते। त्या रिलेटेड एक पॅम्पलेट त्यांनी मला दिलेलं आहे, त्याच्यामध्ये सर्व प्रत्येक पार्ट्स कव्हर केलेले आहेत की जसं की आता हे सेकंड बटन दाबलं आहे तर याच्यामध्ये हे प्रवेशद्वार आणि फोटो गॅलरी अशा पद्धतीची ही माहिती आहे। आता जसं आपण थर्ड बटन करतोय प्रेस तर त्या जागेला जी काही माहिती अवेलेबल आहे ती माहिती आपल्याला आपल्या हेडफोन डिव्हाइसमध्ये आपल्याला सुरू होऊन जाते। तर ही माहिती आपण एका ठिकाणी बसून शांततेत सुद्धा ऐकू शकतो आणि ही टोटल 45 मिनिट्सची टूर आहे आणि ही 45 मिनिट्सची टूर आता आपण कव्हर करणार आहोत। नंतर याच डिव्हाइसला व्हॉल्यूमचं बटन आहे, त्याच्यावरतून आपण व्हॉल्यूम कमी जास्त करू शकतो। पुन्हा ऐकण्यासाठी पुन्हा परत सेम बटन त्या प्लेसचं प्रेस करायचं आणि पुन्हा त्या जागेची माहिती आपल्याला भेटेल। आता हे मला सेकंड नंबर मी प्रेस केला आहे आणि हा सेकंड नंबरला ही फोटो गॅलरी आहे या गडाची आणि त्याच्याबद्दलची माहिती आता माझ्या हेडफोन डिव्हाइसमध्ये सुरू झालेली आहे आणि हा प्रवेशद्वार आहे आणि त्याची माहिती आपल्याला सुरू झालेली आहे आणि या रिगार्डिंगच हे दादा मला आता हे समजावत आहेत की कसं ऑडिओ टूर घ्यायचं आहे। ही 45 मिनिट्सची टूर आता माझी इथून सुरू होते आहे आणि मग बघूया आपण पूर्ण गडाचा व्ह्यू बघायचा आहे, काय काय इन्क्लूड आहे, कसा आहे गड हा संपूर्ण मी तुम्हाला माझ्यासोबत दाखवणार आहे। तर पाहूया संपूर्ण गड। प्लेस नंबर सेकंड सुरू झालेला आहे आणि सेकंड प्लेसची जी माहिती आहे ती देखील सुरू झालेली आहे। तुम्ही पाहताय आता आपल्यासमोर फोटो गॅलरी आहे। फोटो गॅलरी रिगार्डिंग ही संपूर्ण इन्फॉर्मेशन आता सुरू झालेली आहे। अशाच पद्धतीने एक एक प्लेसेस आपण कव्हर करतोय। वेरोनिका ऑडिओ टूर करणार आहे पूर्ण किल्ल्याची। 70 फुटापेक्षा अधिक उंच असा किल्ला आहे हा। बाय बाय। आता आपण पाहतोय संपूर्ण किल्ल्याचा आणि त्याच्या आजूबाजूच्या परिसराचा एक क्विक व्ह्यू कसा दिसतोय हे जादवगड फोर्ट। आजूबाजूचा परिसर, गडाचा संपूर्ण एक क्विक व्ह्यू।
दगडी बांधकाम अतिशय सुंदर. हे गार्डन एरिया आहे. खूप छान असं उद्यान आहे. एकदम मनशांती असल्यासारखं वाटतंय. इथे 50 प्रकारची फुलं आणि 50 प्रकारचे पक्षी यांच्या वेगळ्या वेगळ्या जाती आहेत. हा 300 वर्षापूर्वीचा वटवृक्ष आहे आणि त्याला खूप साऱ्या पारंब्या आहेत. इथे बघताय की आपण शिवलिंगासारखे कुंपण आहेत आणि इतकी छान सोनचाफ्याची झाडं चौफेर असल्यामुळे खूप सुंदर वास येतो. गार्डन टूर, चला गार्डन टूर करू. 500 प्रकारची फुलं, 500 प्रकारचे पक्षी असं सांगत आहेत हे लोक. इथे आहेत. हा आता सनसेट होणार आहे. त्या छावणी रूम्स आहेत. छावणी म्हणतात, छावणी.
वर्ष जुनं हे गणपती मंदिर आहे. म्युझिकल नाईट्ससाठी जाणार आहोत, तर पाहूया म्युझिकल नाईट्स. बस मी काढतो. सोचेंगे तुम क्या करेंगे नहीं, ये दिल देख रहा करके नहीं. ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको. ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको. मिलोगे हमें तुम जानो कहीं ना कहीं. सोचेंगे तुम क्या. तर अशा पद्धतीने खूप छान एन्जॉय सुरू आहे. एक मस्त डिनर विथ लाईव्ह म्युझिक आणि खूप सुंदर असा किल्ला. खूप छान आम्ही एन्जॉय करतो आहे. आणि आता याच्या पुढचे व्लॉग्ससाठी पुन्हा एकदा तेच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू फ्रॉम लिटिल एंजल मॉम.
Bye.